नमस्कार. आपल्या सर्वांचे कृष्णसखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर पुन्हा स्वागत. आज आपण मोठ्या साईजचे आणि मोठे डिझाईन असणारे सुंदर असे तोरण बनवायला शिकणार आहोत. तुम्ही बघू शकता हे किती मोठं आहे. म्हणजे हे पूर्णपणे 36 ते 37 इंचाचं आहे आणि याच्यात एकूण हे असे 18 फुलं आले आहेत. जवळपास 200 ते 250 ग्राम लोकर लागली आहे आणि 3 mm क्रोशा हुक वापरली आहे. यात तुम्ही वेगळे रंग वापरू शकता किंवा हाच रंग पिस्ता कलर सुद्धा खूप सुंदर दिसतो. ह्याच स्टेपनुसार मी जे सांगितले आहे या व्हिडिओमध्ये त्यानुसार तुम्ही पण बनवू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि असे तोरण बनवायला शिका. हे तोरण बनवण्यासाठी सगळ्यात पहिले तोरण पट्टी बनवायची आहे. तर त्यासाठी पांढरा रंग घेत आहे. एक स्लिप नॉट करायची आणि इथे चेन करायच्या 3 4 5 6 अशा आपल्याला या तोरणासाठी म्हणजे हे 96 सेंटीमीटरचं तोरण आहे. तर यासाठी 227 चेन करायच्या आहेत अशा, कारण हे मोठं साईज आहे लेंथ, त्यामुळे चेन सुद्धा जास्त करावे लागत आहे. तर ह्याच्या टोटल 227 चेन्स करून घ्यायच्या. तर ते झाल्यावर दाखवते मी इथे स्टेप्स दाखवत आहे, त्यामुळे मी कंप्लीट नाही करत, कारण मी आधी बनवून ठेवली आहे. फक्त कशा स्टेप्स आहेत ते सांगण्यासाठी तुम्हाला परत करून दाखवत आहे. तर इथे 227 चेन झाल्यावर काय करायचं, परत 3 चेन करायच्या आणि हे 1 2 3 चेन स्किप करून 4th चेनमध्ये डबल क्रोशा करायचा. असे आपल्याला सगळ्याच याच्यावर डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. पूर्ण 227 जे चेन आहे त्या सगळ्या याच्यावर असे डबल क्रोशे करायचे. असे सगळ्या याच्यावर झाले म्हणजे हे मी थोडेच केले दाखवण्यासाठी, पण हे 227 करायचे आहे. पट्टी लांब आहे त्यामुळे. तर हे झाल्यानंतर परत 3 चेन करायचे, 3 आणि हे टर्न करायचं. तर हा आपला एक राऊंड झाला, एक रो. त्यानंतर परत सगळ्या स्टिचेसवर एक एक डबल क्रोशा करायचा आणि आता हा दुसरा राऊंड होईल. नंतर हा राऊंड पूर्ण झाला. पूर्ण 227 चेन्सवर डबल क्रोशे करून स्टिचेसवर डबल क्रोशे झाले की नंतर 3 चेन करायच्या आणि परत टर्न करायचं. तसं 1 2 3 4 5 6 टोटल 6 रोज करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे हे बघा मी आधीच करून ठेवले आहे टोटल 6 रोज 227 चेन्सचे. आता याला आपल्याला किनार करायची आहे. याची बॉर्डर बनवण्यासाठी मी हा रंग घेत आहे, पिस्ता कलर. तर इथे जोडून घ्यायचा आणि प्रत्येक चेनमध्ये एक सिंगल क्रोशा करायचा. तर या आडव्या पट्टीमध्ये एक चेनमध्ये एक सिंगल क्रोशा आणि या ब्रेडच्या पट्टीमध्ये प्रत्येक डबल क्रोशे आहे त्यामध्ये 3 सिंगल क्रोशा. या पॅटर्नने हा पूर्ण पट्टीला एक बॉर्डर करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ही तोरणपट्टी आपली रेडी होईल. हे बघा अशा प्रकारे ह्या पूर्ण पट्टीला बॉर्डर करून घेतली आहे. आता आपल्याला झालर सुरू करायची आहे. त्यासाठी स्लिप नॉट करायची हुकला आणि इथे फर्स्ट स्टिचमध्ये हे जे ग्रीन म्हणजे पिस्त्या रंगाचे आहे ते सगळे 227 चेन्स आहे आणि हे जे इकडे आहे ते मी एक्स्ट्रा घेतले आहे अटकवायसाठी, कारण म्हणजे ते जास्त झाले आहेत. तुम्ही घेतले नाही तरी चालते. हेच माप एक्झॅक्ट आहे 227 चेन्सचं. आणि ही आता आपली पहिली स्टिच आहे म्हणजे पहिला सिंगल क्रोशा.
तर तिथे आपल्याला हे जोडायचं आहे सिंगल क्रोशाने. त्यानंतर इथे 3 चेन करायच्या, 1 2 3. पहिला दुसरा सोडून थर्ड स्टिचमध्ये एका सिंगल क्रोशाने जोडायचं. परत 1 2 3 चेन करायच्या, 1 2 स्किप करायचे आणि थर्ड स्टिचमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. पुन्हा अशाच 3 चेन करायच्या, 2 3 आणि 1 2 सोडून 1 2 सोडून थर्ड स्टिचमध्ये सिंगल क्रोशा करायचा. परत सांगते, माझा कॅमेरा थोडा सरकला होता. तर हे बघा, इथे जोडलं. फर्स्ट स्टिचमध्ये 3 चेन केल्या आणि 2 स्टिचेस स्किप करून थर्ड स्टिचमध्ये परत सिंगल क्रोशाने जोडायचं. त्यानंतर पुन्हा 3 चेन केल्या, 1 2 सोडून थर्ड स्टिचमध्ये जोडलं. परत 3 चेन केल्या, 1 2 सोडल्या आणि थर्ड स्टिचमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. त्यानंतर 1 चेन स्किप करायची. हे बघा, ही स्टिच स्किप करायची आणि पुढच्या स्टिचमध्ये 1 डबल क्रोशा घ्यायचा. 3 चेन करायच्या, 1 2 3. त्याच ठिकाणी 1 डबल क्रोशा करायचा. परत त्यानंतर पुन्हा 1 चेन स्किप करायची आणि नेक्स्ट स्टिचमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. हे असा व्ही शेप तयार झाला. 3 चेन करायच्या, 1 2 3. 1 2 स्टिचेस सोडून थर्ड स्टिचमध्ये जोडायचं सिंगल क्रोशाने. परत 3 चेन, 1 2 सोडून थर्ड स्टिचमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. म्हणजे इथे जसे आपण 3 हे घेतले आहे गॅप्स किंवा लूप्स तयार झाले आहेत, तसेच 3 लूप्स इकडे तयार करायचे. 1 2 सोडून थर्ड स्टिचमध्ये सिंगल क्रोशा. हा एक व्ही शेप झाला आणि इकडे 3 लूप्स तयार झालेत. हे बघा, 1 2 3 लूप्स झाल्यानंतर हा व्ही शेप घेतला, इकडे 3 लूप्स केले. आता परत हा व्ही शेप करायचा आहे. तो कसा करतो आपण, 1 स्टिच स्किप करायचा आणि त्याच्या नेक्स्ट स्टिचमध्ये 1 डबल क्रोशा करायचा, 3 चेन करायच्या, 1 2 3 आणि त्या स्टिचमध्ये गॅपमध्ये 1 डबल क्रोशा करायचा आणि 1 स्किप करायचा आणि नेक्स्ट स्टिचमध्ये सिंगल क्रोशा करायचा. असा हा व्ही शेप तयार झाला. आता पुन्हा असे 3 लूप्स करायचे. 3 नंतर असा एक व्ही शेप, 3 नंतर व्ही शेप. तर ह्या सिक्वेन्सने हा पॅटर्न कंप्लीट करायचा आहे पूर्ण पट्टीपर्यंत. म्हणजे जे आपण 227 चेन्स केल्या त्या सगळ्या चेन्सपर्यंत संपेपर्यंत हाच पॅटर्न रिपीट करायचा आहे. तर हे पूर्ण झाल्यानंतर मी दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हा रो पूर्ण झाला आहे आणि इथे हे असे 16 व्ही शेप्स तयार झाले आहे. म्हणजे आपले आता 16 फुले बनतील. नेक्स्ट रोसाठी काय करायचं, हा भाग पलटवायचा, टर्न करायचा आणि इथे ही जी फर्स्ट गॅप आहे म्हणजे लूप आहे तिथे 2 सिंगल क्रोशा करायचे सेम लूपमध्ये. त्यानंतर 3 चेन, 1 2 3. आता नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. परत 3 चेन, पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. असे आता इथे 2 लूप तयार झाले. नंतर इथे हा जो व्ही शेप आहे इथे डबल क्रोशा करायचा. मध्ये कोणतीही चेन वगैरे घ्यायची नाही. परत त्याच लूपमध्ये डबल क्रोशा. 2 झाले, 3 4 5 6 7 8 9.
सेम लूपमध्ये आपण 9 डबल क्रोशा करून घेतले. आता पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. 3 चेन करायच्या, पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं, पुन्हा 3 चेन, पुढे नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. तिथे सुद्धा 2 लूप तयार झाले, जसे इथे झाले होते तसे. आता नेक्स्ट लूपमध्ये इथे जसे आपण 9 डबल क्रोशा केले आहेत तसेच 9 डबल क्रोशा करून घ्यायचे यास एक सेम लूपमध्ये. ही जी व्ही शेपची स्पेस आहे तिथे 9 डबल क्रोशा करायचे. 3 4 5 6 असे 9 डबल क्रोशा झाले की यानंतर जसे इथे 3 चेन करून नेक्स्ट लूपमध्ये जोडले आहे आणि 2 लूप बनवले तसेच पुढे बनवायचे आणि प्रत्येक व्ही शेपमध्ये 9 डबल क्रोशा करून घ्यायचे. असा हा रो आहे. तर हा पॅटर्न रिपीट करून ही रो पूर्ण करून घ्यायची. ही पूर्ण झाल्यावर दाखवते मी. अशा प्रकारे हा पण सेकंड रो पूर्ण झाला आहे. आता थर्ड रोसाठी काय करायचं, हे पलटवायचं. इथे 2 लूप झाले, सगळीकडे जसे झाले आहेत तसेच हे परत आता टर्न करायचं आणि ही जी फर्स्ट गॅप आहे तिथेच 2 सिंगल क्रोशा करायचे. त्यानंतर 3 चेन आणि या सेकंड लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं. त्यानंतर हे जे 9 डबल क्रोशे आहे तिथल्या फर्स्ट डबल क्रोशावर 1 डबल क्रोशा करायचा. नंतर 3 चेन करायच्या आणि हा जो फर्स्ट डबल क्रोशे आहे त्याच्या खालून टाकून 1 सिंगल क्रोशा करायचा. म्हणजे पिको करतो तसं, पॅकपॉट स्टिच करतो तसं सिंगल क्रोशा करायचा. त्यानंतर परत नेक्स्ट डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशिया, 3 चेन आणि पिको स्टिच, 2-3 सिंगल क्रोशिया करायचं. परत नेक्स्ट डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशिया, 3 चेन, 3 सिंगल क्रोशिया. अशा ह्या ज्या 9 डबल क्रोशिया आहेत त्या पूर्णच डबल क्रोशियावर अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहे. 1 2 3 4 झाल्या. आता या उरलेल्या आपण डबल क्रोशियावर ह्याच पॅटर्नने करून घेते. अशा प्रकारे ह्या 9 पाकळ्या पूर्ण करून झाल्या आहे. त्यानंतर काय करायचं, नेक्स्ट जी गॅप आहे 3 चेनची तिथे सिंगल क्रोशाने जोडायचं. परत 3 चेन करायच्या आणि नेक्स्ट जी 3 चेनची गॅप आहे तिथे सिंगल क्रोशाने जोडायचं. आता परत हे 9 डबल क्रोशे आले आहेत. तर यावर पण हे जसं फूल बनवलं आहे आपण 1 डबल क्रोशे आणि 3 चेन्स करून पायकॉट स्टिच, तसंच हे फूल पूर्ण करायचं आणि हा पूर्ण रो याप्रमाणे कंप्लीट करायचा. हे फूल पूर्ण झालं की नेक्स्ट गॅपमध्ये अशा प्रकारे जोडायचं आणि 1 लूप करायचा. मग पुन्हा पुढच्या ह्या 9 डबल क्रोशेवर फूल बनवायचे. तर असे करून झाल्यावर दाखवते. अशा प्रकारे ही फुले पूर्ण करून घेतली आहे. आता नेक्स्ट राऊंडसाठी काय करायचं ते बघूया. हा पूर्ण टर्न करायचा आणि हे बघ इथे एक गॅप केली, 3 चेन करून इथे जोडलं आणि इथे एक असा लूप तयार झाला आहे. त्यानंतर पलटवायचं आहे. पलटवण्याच्या आधी इथे 1 लूप तयार झाला, परत 3 चेन करायच्या आणि इथे जोडायचं. मग परत 3 चेन करायच्या, 2 3 आणि आता
पलटवायचं. हा जो छोटासा लूप आहे तिथे एक सिंगल क्रोशा करायचा, परत 3 चेन करायच्या आणि नेक्स्ट गॅप मध्ये एक सिंगल क्रोशा करायचा. आता परत 3 चेन करायच्या आणि या हुकवर वेढा घ्यायचा, जसं आपण डबल क्रोशासाठी घेतो तसा, आणि ही जी फर्स्ट पेटल आहे त्याच्या मागे टाकायची हुक, मागून समोर आणायची आणि हा धडा इथे काढून इथे एक डबल क्रोशा करायचा. परत दाखवते. नेक्स्ट साठी 3 चेन करायच्या, ही पाकळी सोडून द्यायची, एक पाकळी, नंतरच्या पाकळीवर एक वेढा घ्यायचा, या पाकळीच्या खालून हुक टाकून दोरा वर आणायचा आणि इथे एक डबल क्रोशा करायचा. परत 3 चेन, नेक्स्ट पाकळी सोडून द्यायची, त्याच्या पुढच्या पाकळीवर असाच एक डबल क्रोशा करायचा खालून, पाकळीच्या खालून. असं एक एक पाकळी सोडून पूर्ण फुलामध्ये करायचं आहे. अशा प्रकारे या फुलामध्ये एक सोडून एक पाकळीवर आपण असे डबल क्रोशे घेतले आहे आणि मधात 3 चेनची गॅप सोडली आहे. तर हे एक फूल झाल्यानंतर पुढच्या फुलात पण असंच करायचं आहे आणि या फुलातून या फुलाकडे जाताना एकही चेन घ्यायची नाही, डायरेक्ट फर्स्ट पेटलमध्ये असंच डबल क्रोशा करायचा आहे. त्यानंतर एक पेटल सोडून 3 चेन करायच्या. आता हे जसं केले आहेत तसेच सगळ्या फुलांमध्ये करून घ्यायचे आहे. एक पाकळी सोडून दुसऱ्या पाकळीवर मागून डबल क्रोशा करायचा आणि मधात एका पाकळीत फुलातून दुसऱ्या फुलात जाताना एकही चेन घ्यायची नाही, डायरेक्ट दुसऱ्या फुलात फर्स्ट पेटलमध्ये जोडायचं आहे. तर असे पूर्ण फुलांच्या मागे असे लूप्स करून घ्यायचे आहे. हा रो पूर्ण झाल्यावर मी दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मग हा पूर्ण भाग बनवून घेतला आहे. एक साईडचा, 2 साईडचा सारखाच आहे. मी ह्या साईडला कसा करतात ते दाखवते आणि तसंच हा आहे. पलटून घ्यायचं बॅक साईडला आणि ही जी पहिली पाकळी आहे, फूल आहे, तिथून सुरुवात करायची आहे. पहिले एक स्लिप नॉट करून घ्यायची. हा पिस्ता कलर झाला, आता पांढऱ्या रंगापासून सुरू करू. तिथे हा जो आहे फुलाच्या स्टार्टिंगची गॅप, त्याच्या अलीकडची पहिली गॅप, तिथे जॉईन करायचा धागा सिंगल क्रोशाने, नंतर एक डबल क्रोशा करायचा या मध्ये, त्यानंतर 3 चेन करायच्या, त्याच ठिकाणी परत एक डबल क्रोशा, त्यानंतर पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं, 3 चेन, नेक्स्ट गॅपमध्ये एक सिंगल क्रोशाने जोडायचं, परत 3 चेन, नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं, परत एक सिंगल क्रोशा, त्यानंतर एक डबल क्रोशा करायचा, 2 फुलं जिथे जोडले आहे त्याच्यामध्ये एक डबल क्रोशा करायचा, 3 चेन, त्याच ठिकाणी परत एक डबल क्रोशिया,
परत नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं आणि इथे जसं केलं आहे 3 चेनची एक पाकळी, म्हणजे एक लूप, 1 2 3 3 चेन, नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडलं, हा एक 3 चेनचा लूप बनला आहे. तसेच अजून बनवायचे. परत एक लूप बनवायचा नेक्स्ट गॅपमध्ये, तर परत एक डबल क्रोशिया जिथे 2 फुलं जोडले आहेत तिथे 3 चेन करून त्याच ठिकाणी एक डबल क्रोशिया, म्हणजे कसा हा व्ही शेप तयार झाला आहे. तर असं पूर्ण हे लाईनवर करून घ्यायचं आहे. हे झाल्यावर दाखवते मी. या प्रकारे हा पूर्ण रो करून घेतला आहे. हे जेव्हा शेवटच्या पाकळीचा एक व्ही शेप केला आहे 2 फुलांच्या मध्ये, त्याच्या एक नंतर एकच लूप बनवायचा आहे. परत इकडे 2 लूप नाही बनवायचे, कारण इथून आपल्याला हे टर्न करायचं आहे आणि पुढची रो सुरू करायची आहे. पुढच्या रोसाठी काय करायचं, एक डबल क्रोशिया करायचा, या लूपमध्ये नेक्स्ट लूपमध्ये सेम लूपमध्ये टोटल 9 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. 2 3 असे 9 डबल क्रोशे करून घेऊ. हे बघा 9 डबल क्रोशे झाले. त्यानंतरच्या लूपमध्ये इथे सिंगल क्रोशाने जोडायचं, परत 3 चेन करायच्या, नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं, पुन्हा तसंच एक लूपसाठी 3 चेन करून नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडले आहे. त्यानंतर एक व्ही शेप येत आहे, तिथे सुद्धा असेच 9 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पूर्ण रो असंच करायचं आहे. जसा हा पॅटर्न केला आहे एवढा त्याच पॅटर्नने रिपीट करून हा रो कंप्लीट करायचा आहे. अशा प्रकारे हा पूर्ण रो पूर्ण केला आहे. आता याला परत टर्न करायचं आणि पहिल्या डबल क्रोशेवर एक डबल क्रोशा करायचा. एक मिनिट. फर्स्ट डबल क्रोशेवर एक डबल क्रोशा करायचा, 3 चेन करायच्या आणि पिको करायचा, म्हणजे इकडे सिंगल क्रोशा करायचा. परत नेक्स्ट डबल क्रोशेवर एक डबल क्रोशिया, 3 चेन, याच्या खालून एक सिंगल क्रोशिया, असे 9 स्टिचेसवर 9 पेटल्स करायचे आहेत. अशा 9 पेटल्स झाल्यानंतर नेक्स्ट जो लूप आहे तिथे सिंगल क्रोशियाने जोडायचं, परत 3 चेन करायच्या आणि नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशियाने जोडायचं, पुन्हा 3 चेन करायच्या, नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशियाने जोडायचं. आता हा जो 9 डबल क्रोशिया आहे तिच्यावर, तर ते याच्यावर एक डबल क्रोशिया करून असा 3 चेनचा एक पायकॉट करायचा, म्हणजे असे फूल तयार करायचे. हे सगळ्या रोमध्ये करून घ्यायचं आहे पूर्ण. हे झाल्यावर दाखवते. हे बघा असे सगळे फुलं करून घेतले आहे. आता परत याच्या पुढचा राऊंड करायचा आहे. हे बॅक साईड आहे, म्हणजे मागची बाजू, त्याला पलटवायचं, समोरच्या बाजूने यायचं. 3 चेन केल्या होत्या आधीच, तर त्या झाल्यानंतर ही जी पहिली पाकळी आहे त्याच्या मागून हुक टाकून एक डबल क्रोशिया घ्यायचा, मागून हुक टाकून धागा ओढायचा आणि एक डबल क्रोशिया घ्यायचा, परत 3 चेन करायच्या आणि पुढची पाकळी सोडून त्याच्या पुढच्या पाकळीवर असंच एक डबल क्रोशिया करायचा, परत 3 चेन, नेक्स्ट पाकळी स्किप करून त्याच्या पुढच्या पाकळीमध्ये एक डबल क्रोशिया मागच्या साईड, परत 3 चेन, एक नेक्स्ट पेटर्न स्किप करून नेक्स्ट पेटर्नवर एक डबल क्रोशिया
आणि असे लूप्स तयार होतील. परत 3 चेन आणि एक स्किप करून त्याच्यानंतरच्या पेटलवर एक डबल क्रोशिया. तर असे आपले 3 चेनचे डबल क्रोशिया करून लूप्स तयार होतील. 1 2 3 4 लूप्स तयार होतील. नंतर नेक्स्ट फुलामध्ये जायसाठी चेन करायची नाही, डायरेक्ट एक डबल क्रोशिया करायचा आहे ह्या पुढच्या फुलाच्या पहिल्या पाकळीवर. तसाच मागून हुक टाकून धागा आणायचा आणि असा एक डबल क्रोशिया करायचा. परत 3 चेन, एक पेटल स्किप करून नेक्स्ट पेटलवर असेच एक डबल क्रोशिया. तर अशा एक सोडून एक सगळ्या पेटलवर करून घ्यायचे आणि असे लूप बनवायचे. त्यानंतर या फुलातून दुसऱ्या फुलात जाताना एकही चेन घ्यायची नाही, डायरेक्ट नेक्स्ट फुलाच्या फर्स्ट पेटलमध्ये असाच डबल क्रोशिया करायचा. तर असे करत हा रो कंप्लीट करायचा आहे. तर मी झाल्यावर दाखवते. हे बघा, हे मागून असे साखळ्यांचे लूप्स तयार होतील. अशा प्रकारे या सगळ्या फुलांच्या मागे 4 लूप्स करून झाले आहे. आणि नंतर इथे 4 लूप झाल्यानंतर हा पांढरा धागा कापून घ्यायचा आहे. परत बॅक साईडने स्टार्ट करायचं. तर आता पिस्ता कलर घ्यायचा आणि जसं आपण सुरुवातीला पांढऱ्या रंगाने जोडून ह्या पिस्ता कलरच्या फुलांवर काम केलं आहे, वर्क केलं आहे, तसंच आता व्हाईट कलरच्या फुलांवर पिस्ता कलरने वर्क करायचं आहे. मी एक करून दाखवते. हे बघा, हा जो व्ही शेप आहे, व्ही शेप म्हणजे 2 फुलांचा जॉईंट आहे. त्याच्या पहिल्या सुरुवातीच्या लूपमध्ये धागा जोडायचा आणि ह्या जॉईंटमध्ये एक डबल क्रोशिया करायचा. नंतर 3 चेन, त्याच ठिकाणी एक डबल क्रोशिया आणि नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशिया, एक डबल क्रोशिया, नेक्स्ट लूपवर सिंगल क्रोशियाने जोडायचं. तर हा सेम रो इथे केला होता आपण व्हाईट कलरने आणि त्याच्यानंतर प्रत्येक व्ही शेपमध्ये 9 डबल क्रोशिया हा पण रो केला. त्यानंतर 9 पेटल्स, तो पण रो केला आणि मागे अशा 4 लूप्स 3 साखळ्यांच्या, तर हा पण रो केला आहे. तर असे 3 ते 4 रो जे पांढऱ्या फुलासाठी केले आहे तेच आता पिस्ता रंगाने या फुलांसाठी करायचे आहे. आणि असं करत करत यानंतर परत व्हाईट कलर घ्यायचा, व्हाईट कलर नंतर परत पिस्ता कलर घ्यायचा आणि इथे एक फूल सोडून द्यायचं. म्हणजे इथे इथपर्यंत केल्यानंतर नेक्स्ट राऊंड इथपर्यंत करायचं. म्हणजे असे फुलांचा एक उतरता क्रम तयार होत जाईल. असा उतरता क्रम, म्हणजे या रोमध्ये 8 आहेत तर खालच्या रोमध्ये 7. 8 फुलांच्या 2 रांगा, एक पांढरी आणि एक पिस्ता कलरची, नंतर 7 फुलांच्या 2 रांगा. तसं इथे करत जायचं आहे. नेक्स्ट रो इथपर्यंत येईल, त्याच्यानंतरची इथपर्यंत येईल. असं करत हा पण पार्ट पूर्ण करून हे तोरण पूर्ण करून घेऊ. ह्याच रोचं रिपिटेशन आहे सगळं, फक्त एक पर्यंत आपल्याला कमी करायचं आहे. एवढाच एक भाग वेगळा आहे, बाकी सगळं सारखं आहे. त्यामुळे मी हे सगळं करून झाल्यावर दाखवते. सेम असाच दुसरा पार्ट. हे बघा, अशा प्रकारे या सगळ्या लेयर्स करून झाले आहे. प्रत्येक रो मध्ये एक फूल कमी आहे. पहिल्या 1 2 3 रोज
मध्येच पूर्ण शर्टपर्यंत फुलं आहे, फुलांची रांग आहे. हे बघा 1 2 3 3 रोजमध्ये पूर्ण 16 फुलं आहे आणि चौथ्या रोपासून मग एक एक फूल कमी होत आहे. म्हणजे ह्या रोमध्ये 8 आहेत तर इथे 7, या रोमध्ये 7, या रोमध्ये 6 फुलांच्या, एक पिस्ता कलर आणि एक पांढरा कलर. मग 5 च्या 2, 4 च्या 2 रो आणि 3 फुलांच्या या 2, अशा कमी कमी करत जायच्या. आणि हिरव्या म्हणजे पिस्ता कलरची रो असते तेव्हा फूल दोघांच्या मधात येते. प्रत्येक पिस्ता कलरच्या रोच्या वेळेस फूल 2 फुलांच्या मध्ये आहे, पण व्हाईट कलरचं फूल हे कॉर्नरला आहे काठाने. तर ह्याच सिक्वेन्सनी हे पूर्ण दोन्ही साईड पूर्ण करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला इथे असे लटकन लावायचे आहे. तर हे आपल्याला माहीतच आहे कसे बनवतात. तर असा आपल्या हातांना 21 वेळा वेढे घेऊन बंच बनवायचा असा, आणि त्यानंतर इथे याला बांधून घ्यायचं असं. असे आपल्याला 14 करायचे आहे. पांढरे 7 आणि पांढरे 14 आणि पिस्ता कलरचे 14, म्हणजे या भागाला 7 आणि या भागाला 7. याच्या व्यतिरिक्त परत मधात सुद्धा हे 3 लावायचे आहे. हे लावू पण शकता किंवा स्किप पण करू शकता. हा असा बंच केल्यानंतर तो जोडायचा कसा ते बघू. ह्या पूर्ण वेड्यांच्या मधातून हुक टाकायची आणि दुसरा असा धागा घ्यायचा, याची एवढी लेंथ सोडून हा धागा या पूर्ण वेड्यांखालून घ्यायचा आणि इथे गाठ करायची. मग इथून हुक टाकून हा धागा परत इकडे आणायचा, म्हणजे ही गाठ पक्की बसते. आणि आता इथे साखळ्या करायच्या, कारण या साखळ्या करत आहे इथे साखळ्या केल्यानंतर जोडायचं आहे. इथे अशा चेन करून घ्यायच्या, 7 चेन करायच्या टोटल. आणि इथे फुलांच्या मागे जे असे लूप्स आहे त्या लूपमध्ये हुक टाकून एक सिंगल क्रोशा करायचा. त्यानंतर 1 किंवा 2 चेन करून हा धागा कापून घ्यायचा. अशा प्रकारे ते तिथे जोडला गेला आहे. आणि हे सगळे धागे आता मागे ओढून फिनिशिंग द्यायची आहे. हा जो आपण धागा इकडे आणला आहे तो सुद्धा याच्या खाली या हे बांधला आहे तिथून खाली ओढून घ्यायचा हुकने. त्यानंतर हे सगळे लूप्स ओपन करायचे, जे क्लोज आहेत ते असे कापून ओपन करायचे आणि सगळे एकसारख्या लेवलमध्ये कापून घ्यायचे. अशा प्रकारे या बाजूला पूर्ण 7 लटकन लावून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूला पण तसेच लावून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं करताना जे जे धागे बाहेर निघाले आहे ते आपण नेहमी लोकरीच्या किंवा क्रोशाच्या वस्तू बनवताना असे मागे लपवतो, तर ते ओढून घ्यायचे आणि एक्स्ट्रा धागे कापून घ्यायचे. हे सगळं झाल्यानंतर आपलं सुंदर तोरण तयार होईल. सगळे धागे मागे आपण ओढून घेतले आहे. हे बघा इथे दिसत आहे. हे बघा इथे असे मागे ओढून फिनिशिंग साठी एक्स्ट्रा धागे सुद्धा कट करून घेतले आहे. आणि आता हे फायनल आपलं तोरण
रेडी आहे. तर हे असं मोठं डिझाईन असणारं हे तोरण आहे. तुम्हाला हे नक्कीच आवडलं असेल. माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि इतरांनासुद्धा शेअर करा. तसेच या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी अशाच वेगवेगळ्या आणि नवनवीन डिझाईन्स घेऊन येणार आहे, व्हिडिओज अपलोड करत राहणार आहे. तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच सुंदर दुसऱ्या डिझाईनसोबत. तोपर्यंत नमस्कार.